नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर, तुम्ही पाहताय न्यूज 18 लोकमत। महत्त्वाची बातमी सुरुवातीला पाहूया। महाराष्ट्र गुजरात सीमेवरील सुरगाणा तालुक्यातील आदिवासी गावकऱ्यांची देखील आज बैठक होतीये। आदिवासी भागामध्ये सोयी सुविधा द्या, अन्यथा आमची गावं गुजरातला जोडा, अशी मागणी इथल्या गावकऱ्यांनी केली आहे। सीमावर्ती भागातले गावातले बांधव जे आहेत ते आता आक्रमक झाल्याचं समजतंय। आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी आज महाराष्ट्र गुजरात सीमेवरच्या पांगारगण या गावात बैठक होणार आहे। सोयी सुविधा मिळण्यासाठी गावकरी आक्रमक झालेले आहेत। सोयी सुविधा न दिल्यास आमची गावं गुजरातला जोडा, अशी मागणी इथल्या गावकऱ्यांनी केली आहे। अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत। लक्ष्मण घाटोळ आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या। लक्ष्मण, महाराष्ट्र गुजरात सीमेवरचे नागरिक आता आक्रमक झालेत, सुरगाणातले लोक मागणी करतायत की आम्हाला सोयी सुविधा द्या, नाहीतर आमची गावं गुजरातला जोडा। लक्ष्मण, काय सांगता येईल याबद्दल? महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याच्या सीमावर्ती भागातील गावांची चर्चा सुरू असताना आता सुरगाणा तालुक्यातील सीमावर्ती भागातील गावे गुजरातमध्ये सामील करण्याची मागणी पुढे आलेली आहे। देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तब्बल 75 वर्ष उलटूनही सुरगाणा तालुक्यातील अनेक गावे पाडे हे सुख सुविधांपासून वंचित असल्याची बाब जी आहे ती या नागरिकांनी समोर आणलेली आहे। आणि त्यामुळे या ठिकाणी असलेल्या स्थानिक राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनीच स्थानिक तहसीलदारांना यापूर्वी पत्र दिलं होतं, जर आपण या भागाचा विकास करू शकत नसाल तर आपण तातडीनं आम्हाला गुजरातमध्ये जाण्याची परवानगी द्यावी अशा आशयाचं पत्र काही दिवसांपूर्वी दिलं होतं। मात्र या सगळ्या प्रकरणानंतर राजकीय उलथापालथी झाल्या, राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झाले आणि त्यानंतर आज या गावकऱ्यांची एक महत्वपूर्ण बैठक त्या गावामध्ये पार पडणार आहे। खरं तर 1 मेला ज्या वेळेला भारत आणि गुजरात वेगळे झाले त्याच वेळेला गुजरात मधून ही काही गावं जी होती ती गुजरात मधून महाराष्ट्रामध्ये वळती करण्यात आली होती। जो काही करार करण्यात आला त्या दरम्यान ही गावं जी आहे ती महाराष्ट्रामध्ये आली होती। मात्र सीमेवरती असलेल्या या गावांना आजही रस्ते नाहीये, पाण्याचा प्रश्न तर फार दूर मात्र रस्ते देखील नाहीये आणि म्हणून हे गावकरी जे आहेत ते आक्रमक झालेले आहे। आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की आमच्या बाजूला ज्या ठिकाणी आमचा पाडा संपतोय, महाराष्ट्राची हद्द संपती, त्या ठिकाणी रस्ता आलेला आहे गुजरात राज्यामधनं, पाणी त्या लोकांना गुजरात राज्याकडनं दिलं जातंय, मात्र ज्या ठिकाणी महाराष्ट्राची हद्द सुरू होते तिथून पुढे तब्बल 10 ते 15 किलोमीटर पर्यंत कुठलाही रस्ता नाहीये, व्यवस्था नाहीये, पाण्याची विजेची व्यवस्था नाहीये। त्यामुळे अशामुळे जर गुजरातमध्ये जर ही परिस्थिती विकासाची असेल आणि जर महाराष्ट्रात अशा प्रकारे विकास होत नसेल तर आम्ही गुजरात राज्यात गेलो तर वावग काय असं म्हणत त्यांनी ही मागणी केलेली आहे। त्यामुळे आजच्या बैठकीत काय निर्णय होतो हे बघणं महत्वाचं ठरणार आहे। बरोबर लक्ष्मण, आणि आज आंदोलनाची दिशा हे इथले गावकरी ठरवणार असल्याचं समजतंय। या सगळ्या संदर्भात नेमकी आता पुढची आंदोलनाची दिशा काय असणार आहे या बाबतीतली भूमिका गावकरी घेतील, मात्र स्थानिक लोकप्रतिनिधींचं या संदर्भात नेमकं काय म्हणणं आहे? खरं तर या लोकसभा विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व या राष्ट्रवादीचे आमदार नितीन पवार हे करताय। नितीन पवार हे राष्ट्रवादीचे आमदार आहे आणि त्यांच्याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तालुका अध्यक्षांनी ही मागणी केलेली आहे। त्यामुळे राष्ट्रवादीचे जे आमदार आहे नितीन पवार यांनी त्या तालुका अध्यक्षांची समजूत काढलेली आहे, आपण जी काही कामं आहेत ती मार्गी लावू, शासनाशी या संदर्भात बैठक घेऊ आणि तोडगा काढू, मात्र आपण जी काही मागणी केलेली आहे ती तातडीने मागे घ्यावी। अशा प्रकारे महाराष्ट्राचे तुकडे करणं किंवा महाराष्ट्रातून वेगळं होणं हे काही उचित होणार नाही अशा प्रकारची समजूत आमदारांनी काढण्याचा प्रयत्न देखील त्या ठिकाणच्या स्थानिकांशी केलेला आहे। त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये देखील ते तालुका अध्यक्ष ज्यांनी ही मागणी केली होती तेच याचं नेतृत्व करताय राष्ट्रवादीचे, त्यामुळे राष्ट्रवादीचेच आमदार या ठिकाणी आहे, ते यावर तोडगा काढतील अशी अपेक्षा आहे। मात्र जर शासनाकडनं सरकारकडनं चांगल्या मोठ्या प्रमाणात त्यांना निधींची जर तरतूद झाली नाही किंवा त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्यावर जर काही तोडगा सरकार काढू शकलं नाही तर मात्र हे गावकरी जे आहे ते विरोधाचा निर्णय घेऊ शकतात अशीही शक्यता वर्तवली जाते। बर लक्ष्मण, धन्यवाद, सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल। दुसरीकडे जतमधील पाणी संघर्ष कृती समितीचा अल्टिमेटम कालच संपलाय। आज संध्याकाळी कृती समितीची महत्वाची बैठक होतीये आणि या बैठकीनंतर कृती समिती नेमका काय निर्णय घेतं याकडे राज्य सरकारसह संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे। पाणी संघर्ष कृती समितीनं राज्य सरकारला 8 दिवसांचा अल्टिमेटम दिलेला होता। सरकारकडून पाणी देण्याबाबत जर ठोस निर्णय झाला नाही तर गावागावात कर्नाटकमध्ये जाण्याबाबत जनजागृती सुरू करू असं कृती समितीनं म्हटलेलं होतं। येत्या रविवारी 4 तारखेला सायंकाळी 5 वाजता उमदे येथे बैठक आयोजित केलेला आहे। त्या बैठकीत शासनाने घेतलेला निर्णय
आणि पुढील पाणी संघर्ष समितीचे धोरण काय ठरेल त्या बैठकीतून निष्पन्न होणार आहे। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज समृद्धी महामार्गाची पाहणी करणार आहेत। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा 11 डिसेंबरला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाच्या उद्घाटनाचा दौरा लक्षात घेता आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री नागपूर ते शिर्डीपर्यंत महामार्गाची पाहणी करणार आहेत। उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सध्या नागपूरच्याच दौऱ्यावर आहेत, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं आज सकाळी नागपूरला आगमन होत आहे। नागपूरला आल्यानंतर मुख्यमंत्री रामटेकचे खासदार कृपाल तुमाने यांच्या निवासस्थानी जाणार आहेत। त्यानंतर सकाळी 10:30 दरम्यान मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री समृद्धी महामार्गाच्या नागपूरकडील 0 miles इथून प्रवासाला सुरुवात करतील। ७०१ किलोमीटरच्या महामार्गाची ही निर्मिती करण्यात आलेली आहे। 11 तारखेला खरंतर महामार्गाच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन आहे। या महामार्गावर एकूण 8 मार्गिका आहेत। 10 जिल्हे 26 तालुके आणि 390 गावांना हा समृद्धी महामार्ग जोडणार आहे। 2018 समृद्धी महामार्गाच्या कामाला सुरुवात करण्यात आलेली होती। समृद्धी महामार्गामुळे मुंबई ते नागपूर हे अंतर केवळ 8 तासात पूर्ण करता येऊ शकणार आहे। पुढची आणखीन एक महत्त्वाची बातमी बघूया। एकीकडे राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्या विरोधात राज्यातलं वातावरण हे तापलेलं असताना दुसरीकडे अब्दुल सत्तार यांनी सुप्रिया सुळेंच्या बाबत केलेल्या विधानाची राज्यपालांनी दखल घेतली आहे। राज्यपालांनी मुख्यमंत्र्यांना कृषीमंत्र्यांवर कारवाई करण्यासाठीचं पत्र देखील लिहिल्याचं समजतंय। राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्याबाबत आक्षेपार्ह विधान केल्याप्रकरणी योग्य ती कारवाई केली जावी असं या पत्रात म्हटलेलं आहे। राष्ट्रवादी काँग्रेस आणि महिला नेत्यांकडून राज्यपालांकडे सत्तार यांची तक्रार करण्यात आलेली होती। सुप्रिया सुळेंबाबत केलेलं विधान कृषीमंत्री अब्दुल सत्तार यांना भोवणार की काय असं सध्या तरी दिसतंय, कारण अब्दुल सत्तार यांच्यावर कारवाई करण्याच्या अनुषंगानं राज्यपालांनी मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवल्याची माहिती मिळते आहे। विद्या चव्हाण आहेत आपल्यासोबत सध्या फोनलाईनवरनं, त्यांच्याकडनं या संदर्भातली प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया। विद्या ताई, आपलं स्वागत न्यूज 18 लोकमतमध्ये। अब्दुल सत्तार यांच्यावर कारवाई व्हावी या अनुषंगानं राज्यपालांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिल्याची माहिती मिळते आहे। आपण सगळ्या महिला नेत्यांनी राज्यपालांची भेट घेऊन त्यांच्याकडे या संदर्भातली मागणी केली होती, काय नेमकी या संदर्भातली प्रतिक्रिया? नाही, निश्चितच देर आहे, दुरुस्त आहे म्हणायला हरकत नाही, कारण आता आम्ही जवळजवळ 20-25 दिवसापूर्वी भेटलो होतो। त्याच्यानंतर त्यांनी लगेच कारवाई करायला पाहिजे होती, पण तसं काही आश्वासन सुद्धा आम्हाला दिलं नव्हतं त्यांनी। परंतु आता त्यांच्यावरती जेव्हा शेकलं की आता त्यांची चुचलबांगडी होणार, त्यांना महाराष्ट्रातून त्यांची हकालपट्टी होणार असं त्यांना दिसत असताना त्यांनी लगेच अब्दुल सत्तारांवर कारवाई करावी। आणि निश्चितच मग आता मुख्यमंत्र्यांकडे जर राज्यपालांनी सांगितलेलं आहे की यांच्यावर कारवाई करावी, तर मुख्यमंत्री आता मूक गिळून गप्प बसतात का कारवाई करतात हे बघितलं पाहिजे। कारण अब्दुल सत्तार जे बोललेले आहे ते अत्यंत तो अक्षम्य गुन्हा आहे, म्हणजे त्याला क्षमा नाहीये। त्यामुळे अब्दुल सत्तारांनी जे बोललेलं आहे त्याचा त्यांनी राजीनामा घ्यावा आणि त्यांची हकालपट्टी मंत्रिमंडळातनं करावी, कारण अशा प्रकारे महिलांचा वारंवार अपमान करणं आणि अशा पद्धतीने बोलणं, एक तर त्यांच्या दोन्ही मुलींवरती परीक्षा पास न होता त्यांना उत्तीर्ण करून घेतलं का काहीतरी ते एक प्रकरण होतं। नंतर एका अधिकाऱ्याला ते जे बोललेले काय रे दारू पितो का, आणि मुख्यमंत्र्यांच्या पीएला सुद्धा ते अत्यंत वाईट शब्दात बोललेले, म्हणजे प्रशासकीय अधिकारी असो महिला असो आपला पदाचा दुरुपयोग करून आपल्या मुलांना परीक्षेमध्ये उत्तीर्ण करून घेण्याचे प्रकार असो, असले अनेक प्रकरण अब्दुल सत्तारांनी केलेले आहेत। आणि त्यांची जी भाषा आहे ती एखाद्या मंत्रिमंडळात बसलेल्या माणसाला शोभणारी नाहीये। त्यामुळे आता राज्यपालांनी सांगितलेलं आहे तर आता आमची अपेक्षा आहे मुख्यमंत्र्यांनी तातडीने त्यांचा राजीनामा घ्यावा, परंतु मुख्यमंत्र्यांनी ती हिंमत दाखवतील का असं मला मोठी त्यांच्यावरतीच प्रश्नचिन्ह आहे। त्यामुळे आता मंत्रिमंडळातनं अब्दुल सत्तार यांची हकालपट्टी तातडीने मुख्यमंत्र्यांनी करावी अशी मी मागणी हा आपल्या चॅनल तर्फे करतो। बरं, विद्याताई खूप खूप धन्यवाद, आपण न्यूज 18 लोकमतशी बोललात आणि आपली प्रतिक्रिया दिली त्याबद्दल। आता मुख्यमंत्री राज्यपालांच्या पत्रानंतर नेमकी काय कारवाई करतात हे पाहणं महत्वाचं ठरेल।
राज्यपालांच्या विरोधात मराठा क्रांती मोर्चाकडून आंदोलनाची हाक देण्यात आलेली आहे। राज्यपालांच्या विरोधात पुढचे 7 दिवस निषेध आंदोलन करण्यात येणार आहे। राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्या विरोधात मराठा क्रांती मोर्चा पुन्हा एकदा आक्रमक झालाय। 7 दिवसांपर्यंत दररोज निषेध आंदोलन केलं जाणार आहे आणि या पार्श्वभूमीवर सहकार मंत्री अतुल सावे यांच्या घरासमोर ढोल वाजवून मोर्चाला सुरुवात केली जाईल। राज्यपालांच्या विरोधातील 7 दिवसांच्या निषेध सप्ताहात निषेध रॅली, रास्ता रोको आणि निषेध मोर्चा अशा स्वरूपात निषेध व्यक्त करण्यात येणार आहे। संभाजीनगर मध्ये असलेले सर्व लोकप्रतिनिधी, सर्व आमदार, उद्या सहकार मंत्री श्री अतुल जी सावे यांच्या निवासस्थानावर आम्ही सर्वजण मिळून त्यांना जाब विचारणार आहोत। राज्यपालांनी छत्रपतींचा अवमान केला हे त्यांना कळालं का? आणि शिवभक्त म्हणून त्यांची काय भूमिका आहे हे त्यांनी जाहीर करावी। तसंच त्यानंतर संभाजीनगरचे पालकमंत्री संदीपान भोसले व सर्व मंत्री व सर्व आमदारांच्या घरावर जाऊन आम्ही सर्व शिवभक्त उद्या त्यांना जाब विचारणार आहोत। राज्यपालांच्या विरोधात 7 दिवस दररोज निषेध आंदोलन मराठा क्रांती मोर्चाकडून केलं जाणार आहे। निषेध सप्ताह मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून आक्रमकपणे आता पाळला जाणार आहे आणि याची सुरुवात मंत्री अतुल सावे यांच्या निवासस्थानासमोर ढोल वाजवून केली जाणार असल्याचं मराठा क्रांती मोर्चानं स्पष्ट केलेलं आहे। अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत। सिद्धार्थ गोदाम आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या। सिद्धार्थ, राज्यपालांच्या विरोधात सलग 7 दिवस निषेध आंदोलन मराठा क्रांती मोर्चाच्या तर्फे केलं जाणार असल्याचं मराठा क्रांती मोर्चानं सांगितलेलं आहे। सिद्धार्थ, काय सांगता येईल या सगळ्याबद्दल? निश्चितपणे काल मोठी बैठक झाली आणि जो निर्णय घेतला 7 दिवस निषेध सप्ताह म्हणून कोश्यारींच्या विरोधात आंदोलन केलं जाणार आहे त्याची सुरुवात आज झालेली आहे। खूप मोठ्या प्रमाणात मराठा क्रांती मोर्चा असेल किंवा विविध मराठा संघटनांची लोक जे आहेत अतुल सावे यांच्या घराच्या बाजूला जमायला सुरुवात झालेली आहे। मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी त्या ठिकाणी आहेत, म्हणजे पोलीस बंदोबस्तही तेवढाच मोठ्या प्रमाणात आहे। आज जरी अतुल सावे यांच्या घरी असला तरी उद्या पालकमंत्री संदीपान भुमरे असतील किंवा अब्दुल सत्तार असतील, ते वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या मंत्री असतील, आमदार असतील, त्यांच्या घरासमोर ढोल वाजवणे, घोषणाबाजी करणे अशा पद्धतीचं आंदोलन आठवडाभर करणार आहेत। हे आंदोलन फक्त औरंगाबाद जिल्ह्यातीलच असणार आहे। आता याची लोन जर महाराष्ट्रात पसरायला सुरुवात झाली तर फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रोषाला सामोरं जावं लागतं। मात्र मराठा क्रांती मोर्चा आणि मराठा विविध संघटना या आक्रमक झालेल्या आहेत आणि ते आता अतुल सावे यांच्या घराच्या बाजूला जमायला सुरू झालेले आहेत आणि तो पूर्णच्या पूर्ण जमाव अतुल सावे यांच्या घरावर जाऊ शकतो। मात्र पोलिसांनी 3 ठिकाणी विविध अडथळे निर्माण करून ठेवलेले आहेत, त्यामुळे त्यांच्या घरापर्यंत पोहोचतील का नाही पोहोचतील हे आपल्याला सांगता येत नाही। फार मोठ्या प्रमाणात आता कार्यकर्ते या ठिकाणी जमायला सुरुवात झाली। बर, सिद्धार्थ धन्यवाद, सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल। मराठा क्रांती मोर्चाचं हे आंदोलन सुरू झाल्याची दृश्य आपण आपल्या स्क्रीनवर सध्या पाहतो आहोत। राज्यपालांच्या विरोधात सलग 7 दिवस हे निषेध आंदोलन केलं जाणार आहे। सध्या मंत्री अतुल सावे यांच्या घराच्या समोर मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी आंदोलनाला सुरुवात केल्याचं आपण पाहतो आहोत। औरंगाबादमधली ही थेट दृश्य आहे। राज्यपालांच्या विरोधात हे निषेध आंदोलन सलग 7 दिवस औरंगाबादमध्ये केलं जाणार आहे। मराठा क्रांती मोर्चानं राज्यपालांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतल्याचं आपण पाहतो आहोत। अतिशय आक्रमकपणे हे आंदोलन सध्या सुरू आहे। राज्यपालांच्या विरोधात सलग 7 दिवस हे निषेध आंदोलन औरंगाबादमध्ये केलं जाणार आहे। या आंदोलनाची ही दृश्य आपण सध्या पाहतो आहोत। आमच्या अगोदरच गडी मारेले साहेब, मराठा क्रांती मोर्चानं आक्रमक भूमिका आता घेतलेली आहे। मराठा क्रांती मोर्चाचं हे आंदोलन औरंगाबाद मध्ये सुरू असल्याचं आपण पाहतो।
छत्रपती शिवाजी महाराजांसंदर्भात राज्यपालांनी केलेलं वादग्रस्त वक्तव्य आणि त्याविरोधात राज्यात सुरू असलेलं आंदोलन आणि उदयनराजेंचा आक्रमक पवित्रा या सगळ्या पार्श्वभूमीवर राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्या माघारीचं काउंटडाऊन सुरू असल्याची चर्चा सुरू झाली आहे. खासदार उदयनराजे भोसले यांनी राज्यपालांना हटवण्याची मागणी करणारं पत्र राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पाठवलेलं होतं. त्यांच्या या पत्राची राष्ट्रपतींनी दखल घेतली आहे. हे पत्र पुढील कार्यवाहीसाठी गृह विभागाकडे पाठवल्याची माहिती उदयनराजेंनी न्यूज 18 लोकमतला दिली आहे. त्यामुळे आता राज्यपाल कोश्यारी यांच्या विधानाची चौकशी होणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. राष्ट्रपतींकडनं ते होम मिनिस्ट्रीला त्यांनी पत्र पाठवलंय, त्याचं कॉपी पाहिजे तुम्हाला देण्यात येईल किंवा कोणाच्या ह्याच्यावर पाठवा किंवा तुमच्या व्हॉट्सअपवरती पाठवा, तुम्ही ते बघून घ्या ना. राज्यपालांना हटवण्याची प्रक्रिया नेमकी कशी असते यावर एक नजर टाकूया. राज्यपालांची नेमणूक केवळ राष्ट्रपतीच करू शकतात, तसंच त्यांना हटवण्याबाबतचा निर्णय सुद्धा केवळ राष्ट्रपतींच्याच हातात असतो. भारतात राष्ट्रपती पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार काम करतात, त्यामुळे राज्यपालांची नेमणूक पंतप्रधानांच्या इच्छेनुसारच होते असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. राष्ट्रपती हे पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ यांच्या सल्ल्यानं राज्यपालांची नेमणूक करतात. राज्यपालांना हटवण्यासाठी कोणत्याही राजकीय पक्षाला किंवा कोणत्याही व्यक्तीला कोर्टात दाद मागता येत नाही, कारण निर्णय घेण्याचा अंतिम अधिकार हा राष्ट्रपती यांचाच असतो. भाजप आणि सत्ताधाऱ्यांमध्ये राज्यपालांच्या विरोधात दुही निर्माण झाल्यानंतर आता सत्ताधाऱ्यांनीही राज्यपाल विरोधाची धार आणखी तीव्र केल्याचं पाहायला मिळतंय. उद्धव ठाकरेंनी तर राज्यपालांच्या नियुक्तीच्या निकषांवरच बोट ठेवत राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतलाय. राज्यपालांविरोधात उद्धव ठाकरेंचा हल्ला बोल, उदयनराजेही कोश्यारींविरोधात आक्रमक. राष्ट्रपतींकडून उदयनराजेंच्या पत्राची दखल, राज्यपाल कोश्यारींच्या अडचणी वाढणार. राज्यपाल भगतसिंग कोश्यारींविरोधात आता सत्ताधारीही रस्त्यावर उतरलेत आणि विरोधकांनी अधिक आक्रमक धोरण स्वीकारल्याचं पाहायला मिळतंय. छत्रपती शिवाजी महाराजांसंदर्भात वादग्रस्त विधान करणाऱ्या कोश्यारींविरोधात उदयनराजेंनी घेतलेल्या भूमिकेचं समर्थन करत संजय राऊतांनी कोश्यारींच्या हकालपट्टीची मागणी केली आहे. उदयनराजांच्या भावनेशी मी प्रत्येक बाबतीत या बाबतीत सहमत आहे. विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या अपमानानंतर त्यांनी जी जागरूकता आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, मी त्यांच्याशी सहमत. ठाकरेंच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनीही कोश्यारींवर जोरदार निशाणा साधला. केवळ माझा माणूस म्हणून कुणालाही राज्यपाल पदावर बसवू नये असं म्हणत ठाकरेंनी राज्यपालांविरोधात हल्लाबोल केला. तसंच राज्यपाल हटवण्याकरता दिलेल्या अवधीत त्यांना हटवलं नाही तर आक्रमक भूमिका घेण्याचा इशाराही ठाकरेंनी पुन्हा एकदा दिला. राज्यपाल हे केवळ राज्यपाल नाही तर ते राष्ट्रपतींचे प्रतिनिधी असतात, दूत मानतो. आणि जसं एक सर्वोच्च न्यायालयात केस सुरू आहे, निवडणूक आयुक्तांच्या नेमणुकीबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलेलं आहे, तसंच मला असं वाटतं की आता वेळ आलेली आहे राज्यपालांची नियुक्ती सुद्धा कोणत्या आधारावरती निकषावरती केली जावी ह्याचं सुद्धा एक निकष हे ठरवले गेले पाहिजे. आता विरोधकांसह स्वपक्षीय राज्यपालांविरोधात मैदानात उतरल्यानंतर भाजपनंही सूर बदलल्याचं पाहायला मिळत आहे. मला वाटतं आमची भूमिका आम्ही स्पष्ट मांडली आहे. मी ही तिसऱ्यांदा भूमिका मांडतोय, राज्यपालांच्या त्या वक्तव्याशी आम्ही असहमत आहोत, ते साफ चुकीचं आहे. आणि स्पष्ट भूमिका मांडल्यानंतर सुद्धा काही पक्ष, मी उदयनराजेंबद्दल बोलत नाही, काही पक्ष याचा बाऊ आणि राजकारण करतायत, त्यांना करू दे, त्यांचा अधिकार आहे. एकंदरीतच राज्यपाल भगतसिंग कोश्यारींच्या विधानानं राज्यात आंदोलन सत्र सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे.
आता यात विरोधकांसह सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांनीही सहभाग घेतलाय. दुसरीकडे राष्ट्रपतींनी देखील उदयनराजेंच्या पत्राची दखल घेतल्यानं राज्यपालांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18 लोकमत. आणि यानंतर आणखीन एक महत्वाची बातमी आपण बघणार आहोत. आमदार आणि उपनेते राजन साळवी यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं म्हणजेच एसीबीनं मालमत्तेसंदर्भातली नोटीस पाठवलेली आहे. रायगड लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून मालमत्तेच्या चौकशीसंदर्भात ही नोटीस बजावली गेली असून 5 डिसेंबरला मालमत्ता चौकशीसाठी सगळी कागदपत्रं घेऊन हजर राहण्याचे आदेश राजन साळवी यांना देण्यात आलेले आहेत. जूननंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे शिवसेनेमध्ये राजकीय उलथापालथ झाल्या त्या संपूर्ण उलथापालथीमध्ये मी स्वतः राजापूर लांजाचा आमदार म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाबरोबर मी निष्ठावंत राहिलेला आहे म्हणून काय मला माहिती नाही. मला स्वतःला या ठिकाणी अँटी करप्शन ब्युरोची नोटीस मला काल माझ्या घरी माझ्या हातामध्ये प्राप्त झाली. आता ही सर्व अँटी करप्शन ब्युरो माझी चौकशी करणार, त्यानंतर पुढचे निर्णय होणार. देशामध्ये अनेक राज्यांमध्ये भारतीय जनता पक्ष व इतर संबंधित लोकांचं सरकार आहे, त्या त्या ठिकाणी विरोधी पक्षामध्ये असणाऱ्या मंडळींना केंद्रीय यंत्रणा असतील राज्य यंत्रणा त्या माध्यमातून अशा तऱ्हेचे नोटीस देण्याचं काम त्या ठिकाणी केलं जात आहे. तुमच्यासमोर अनेक वर्षापासून तुम्ही आम्ही ठिकाणी पाहतो. मी संपूर्ण देशामध्ये पाहिलं, महाराष्ट्रामध्ये पाहिलं, ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, ज्यांची बेहिशोबी मालमत्ता आहे, अशा लोक भाजप पक्षामध्ये गेले की ताबडतोब त्यांच्या स्वच्छ होतात, निर्दोष होतात. अशा तऱ्हेची अनेक उदाहरणं तुमच्या आमच्यासमोर निश्चितपणे या ठिकाणी आली आणि म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो, नोटीस मला मिळाली, माझ्या संपत्तीची मालमत्तेची चौकशी करण्याचे आदेशही पुढे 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 त्या अनुषंगाने निघतील. धुळे शहरातील जुन्या ब्रिटिशकालीन पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट रखडलेलं आहे. शहरातील तब्बल 133 वर्ष जुना ब्रिटिशकालीन मोठा पूल रहदारीसाठी आता बंद करण्यात आलेला आहे. जुना आग्र्या रोडवरच्या हा पूल वापरासाठी योग्य आहे की नाही यासंदर्भात स्ट्रक्चरल ऑडिट केलं जाणार होतं आणि त्यामुळं 90 दिवस हा पूल बंद ठेवला जाणार आहे. मात्र शासकीय कागदपत्रांच्या पूर्ततेच्या प्रक्रियेमध्ये हे ऑडिट अद्यापही सुरू झालेलं नाही, त्यामुळं या पुलाचं ऑडिट नेमकं केव्हा होणार आणि हा पूल पुन्हा रहदारीसाठी केव्हा सुरू होणार असा प्रश्न आता धुळेकर विचारताय. यानंतरची बातमी गोंदियामधली आहे. गोंदिया जिल्ह्यात आमगाव आणि सालेकसा तालुक्यातील 48 गावांचा पाणी पुरवठा बंद झालाय. बनगाव प्रादेशिक ग्रामीण पाणी पुरवठा योजना गेल्या 3 दिवसांपासून बंद आहे. जवळपास 50,000 नागरिकांना यामुळे थेट फटका बसलाय. त्यामुळे गावातील नागरिकांना पाण्यासाठी आता पायपीट करावी लागतीय. गोंदिया जिल्हा परिषदेअंतर्गत पाणी पुरवठा योजनेच्या देखरेख आणि दुरुस्तीची जबाबदारी लक्ष्मी कन्स्ट्रक्शन कंपनीला देण्यात आलेली होती, परंतु कंपनीला पाणी पुरवठा विभागानं 80 लाख रुपये दिलेलेच नसल्यानं 1 डिसेंबरपासून पाणी पुरवठा बंद करण्यात आलेला आहे. बंद केलेले आहे. आम्हाला खूप लांबून पाणी आणावं लागतं, त्याच्यामुळे आम्हाला त्रास होते. आम्हाला नळाच्या द्वारे पाणी देण्यात यावं. आणि यासोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे इथंच थांबण्याची. ताज्या बातम्या आणि अपडेट्ससाठी बघत राहा फक्त न्यूज 18 लोकमत.